ऐकू येते का? हॅलो. हा सर ऐकू येते. ओके ठीक आहे. तर 70 मार्काची थेरी असेल आणि 30 मार्काचं थेरी प्रॅक्टिकल आणि 25 मार्काचा असणार आहे तुम्हाला एक्सटर्नल प्रॅक्टिकल आणि 25 मार्काचा असणार आहे तुम्हाला इंटरनल म्हणजे मॅन्युअलची मार्क असतील. तर या सब्जेक्टला प्रॅक्टिकल असणार आहे तुम्हाला टोटल 14 प्रॅक्टिकल आहेत. 14 पैकी आपण सगळे काही कंपल्सरी असतील आणि काही कंपल्सरी नसणार आहे. कंपल्सरी प्रॅक्टिकल सगळे आपण अटेंड करायचे आहेत. तर त्यामध्ये तुमचा फर्स्ट चॅप्टर जो असणार आहे तो असणार आहे 3 फेज इंडक्शन मोटर, ही जो आहे 20 मार्काला. हा खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे, पहिला चॅप्टर 3 फेज इंडक्शन मोटर. त्यामध्ये आपण 3 फेज इंडक्शन मोटरचं वर्किंग प्रिन्सिपल, कन्स्ट्रक्शन, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स हे सगळं बघणार आहे. त्यानंतर स्टार्टर, टाइप्स ऑफ स्टार्टर, त्याचे टाइप्स हे सगळं बघणार आहे. त्यानंतर सेकंड चॅप्टर आहे तो सिंगल फेज इंडक्शन मोटर. सप्लाय जो असणार आहे तुमचा तो सिंगल फेज असणार आहे. सेम त्याचे कन्स्ट्रक्शन, वर्किंग प्रिन्सिपल आणि टॉर्क स्पीड कॅरेक्टरिस्टिक्स हे सगळं आपण बघायचे. सेकंड चॅप्टर असणार आहे सिंगल फेज इंडक्शन मोटर. थर्ड आहे तुमचं 3 फेज अल्टरनेटर, की ज्यामध्ये आपण अल्टरनेटरचा स्टडी डिटेलमध्ये करणार आहे. अल्टरनेटर इज नथिंग बट तुम्हाला माहिती आहे इनपुट इज मेकॅनिकल आणि आउटपुट इज इलेक्ट्रिकल, की काय करतोय इलेक्ट्रिसिटी हा जनरेट करतो. हा सांगतोय तुम्हाला ते पुढे. चौथा चॅप्टर जो आहे तो सिंक्रोनस मोटर असणार आहे. सिंक्रोनस मोटरमध्ये आपण काय करणार आहे, सिंक्रोनस मोटरची कॅरेक्टरिस्टिक्स, सिंक्रोनस मोटरला आपण का म्हणणार आहे आणि सिंक्रोनस मोटरचे टाइप्स काय आहेत हे सगळं आपण त्यामध्ये बघणार आहे. हा चॅप्टर असणार तुमचा चौथा. पाचवा चॅप्टर आहे तुमचा शेवटचा फ्रॅक्शनल हॉर्स पॉवर मोटर्स. यामध्ये आपण काय बघणार आहे, डिफरंट मोटरचे टाइप्स म्हणजे स्पेशल मोटर बघणार आहे. फॉर एक्झाम्पल BLDC मोटर असेल, त्यानंतर रिलक्टन्स मोटर असतील, त्यानंतर त्याचे टाइप्स, परमनंट सिंक्रोनस मोटर, हे सगळे स्पेशल मोटर जे आहेत ते आपण चौथ्या चॅप्टरमध्ये 5व्या चॅप्टरमध्ये बघायचे. तर पहिला चॅप्टर जो आहे तुमचा तो 3 फेज इंडक्शन मोटर, तो असणार आहे 20 मार्काला. ह्याला वेटेज जास्त आहे. हा सब्जेक्ट जो आहे आपला तो पूर्ण थेरॉटिकल पण नाही आहे, पूर्ण अनालिटिकल पण नाही आहे. दोघांचं कॉम्बिनेशन असणार आहे, थेरॉटिकल आणि एक्झाम्पल्स. पहिला चॅप्टर असणार आहे 3 फेज इंडक्शन मोटर, जो असेल 20 मार्काला. महत्वाचा चॅप्टर आहे, याला वेटेज सुद्धा जास्त आहे. सेकंड चॅप्टर जो आहे तो सिंगल फेज इंडक्शन मोटर, तो असणार आहे 14 मार्कासाठी. थर्ड चॅप्टर आहे तुमचा 3 फेज अल्टरनेटर, परत एक महत्वाचा चॅप्टर, ज्याला वेटेज जास्त आहे, तो 16 मार्काला असेल. त्यात पुढचा चॅप्टर असणार आहे सिंक्रोनस मोटर, तो आहे 12 मार्कांसाठी. आणि शेवटचा जो आहे फ्रॅक्शनल हॉर्स पॉवर मोटर, तो आहे 8 मार्कासाठी. ठीक आहे. तर बघूया आपण. सब्जेक्ट आहे इंडस्ट्रियल एसी मशीन, सब्जेक्ट कोड आहे 22523. सब्जेक्ट इंडस्ट्रियल एसी मशीन, सब्जेक्ट कोड आहे 22523. त्यानंतर ना आपण सिलेबस जर का तुमचा बघितला, सेमिस्टर 5th पहिला तुमचा सब्जेक्ट असेल मॅनेजमेंट, की ज्याला ऑनलाईन एक्झाम असणार आहे. ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह एक्झाम असेल मॅनेजमेंटला. त्याला प्रॅक्टिकल नाही आहे, फक्त थेरी लेक्चर्स असतील. सेकंड सब्जेक्ट जो आता आपण बघतोय इंडस्ट्रियल एसी मशीन, त्याला 70 मार्काची थेरी असणार आहे, 30 मार्क थेरी प्रॅक्टिकल,
25 मार्काचा एक्सटर्नल असणार आहे आणि 25 मार्कासाठी मॅन्युअल. तुमचा पुढचा सब्जेक्ट असेल स्विच गेअर अँड प्रोटेक्शन. सेम 70 मार्काची थेअरी आणि 25 मार्काचं आहे ते एक्सटर्नल प्रॅक्टिकल. चौथा सब्जेक्ट आहे तुमचा एनर्जी कन्झर्वेशन अँड ऑडिट. सेम परत 70 मार्कासाठी थेअरी असेल आणि 25 मार्काची काय असेल तुमची एक्सटर्नल प्रॅक्टिकल एक्झाम असणार आहे. या 3 सब्जेक्टला काय असणार आहे, एसी मशीन, स्विच गेअर प्रोटेक्शन आणि एनर्जी कन्झर्वेशन ऑडिट ह्यांना तिघांना काय असणार आहे, एक्सटर्नल प्रॅक्टिकल असणार आहे. आणि 5वा सब्जेक्ट जो आहे तुमचा तो इलेक्टिव्ह आहे. इथे 4-5 इलेक्टिव्ह दिसतात. त्यातला आपण इलेक्टिव्ह कुठला सिलेक्ट केलाय, इल्युमिनेशन अँड इलेक्ट्रिफिकेशन ऑफ बिल्डिंग, दॅट इज IEB. त्याला काय असणार आहे, सेम 70 मार्काची थेअरी, पण ह्याला काय असणार आहे, एक्सटर्नल प्रॅक्टिकल नाही आहे, फक्त इंटरनल सबमिशन तुमचा असेल. पुढचा सब्जेक्ट तुमचा असणार आहे EDP, दॅट इज एंटरप्रेन्योर डेव्हलपमेंट, एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट. त्याला फक्त काय असणार आहे, प्रॅक्टिकल असणार आहे, 50 मार्काचं प्रॅक्टिकल असणार. पुढचं आहे इंडस्ट्रियल ट्रेनिंग. जे तुम्ही आता इंडस्ट्रियल ट्रेनिंग करताय, म्हणजे 4थ्या सेम नंतर ना तुम्ही सुट्टीमध्ये जे शिकताय, इंडस्ट्रीमध्ये ट्रेनिंग घेताय, त्याची एक्झाम एक्सटर्नल असणार आहे. ज्यावेळी तुमची प्रॅक्टिकल, ज्यावेळी तुमची सेम सुरू होईल 5वी सेम, त्यावेळी सेमच्या सुरुवातीला पहिल्या 2-3 आठवड्यामध्ये तुमची एक्सटर्नल एक्झाम घेतली जाईल. कशावरती, इंडस्ट्रियल ट्रेनिंगवरती. आता जे तुम्ही इंडस्ट्रियल ट्रेनिंगमध्ये शिकताय, तुम्ही काय शिकलं, तुमचं आउटपुट काय आहे, तुम्हाला कितपत काय आलं, हा एक्सटर्नल एक्झामवर येऊन तुम्हाला त्या ठिकाणी विचारेल. ठीक आहे, तो असेल इंडस्ट्रियल ट्रेनिंग. आणि शेवटचा आहे तुमचा कॅप्शन प्रोजेक्ट, म्हणजे 6व्या सेमला, म्हणजे फायनल सेमिस्टरला तुम्हाला जो प्रोजेक्ट करायचा आहे फायनल हार्डवेअर, त्याचा हार्डवेअर काय करायचं, आता स्टार्ट करायचं, सुरू करायला थोडं, आणि त्याचा सिनॉप्सिस द्यायचं आहे तुम्हाला कुठल्या या सेममध्ये, 5व्या सेममध्ये. म्हणजे तुम्ही सारांश तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या प्रोजेक्टचं टायटल, प्रोजेक्टमध्ये तुम्ही काय करणार आहे पुढं 6व्या सेममध्ये, सारांश सिनॉप्सिस काय करायचं आहे आता या सेमला द्यायचं आहे. म्हणजे तो शेवटचा तुमचा सब्जेक्ट कॅप्शन प्रोजेक्ट. त्याला काय असणार आहे, फक्त प्रॅक्टिकल असणार आहे, थेअरी सब्जेक्ट नाही. म्हणजे असे टोटल आपले थेअरीचे सब्जेक्ट कुठले झाला, मॅनेजमेंट, एसी मशीन, स्विच गेअर प्रोटेक्शन, एनर्जी कन्झर्वेशन ऑडिट आणि इल्युमिनेशन ऑफ इलेक्ट्रिफिकेशन ऑफ बिल्डिंग, म्हणजे IEB. हे 5 सब्जेक्ट असतात तुमचे थेअरीचे. बाकीचे काय तुमचे प्रॅक्टिकल सब्जेक्ट आहे. ठीक आहे, ठीक आहे. हे आपण बघितलं मार्किंग स्कीम ऑफ ओव्हर चॅप्टर्स. नेक्स्ट पहिला चॅप्टर आपण बघतोय 3 फेज इंडक्शन मोटर. ही जो 20 मार्कासाठी असणार आहे, वेटेज सुद्धा याला जास्त आहे. 3 फेज इंडक्शन मोटर मध्ये आपण बघतो पहिला पॉईंट, कन्स्ट्रक्शन ऑफ 3 फेज इंडक्शन मोटर. कन्स्ट्रक्शन जर तुम्ही बघितलं 3 फेज इंडक्शन मोटरचं, त्यामध्ये काय असणार आहे, इथे दिसते महत्वाचे पार्ट. आउटर पार्ट इज स्टेटर आणि इनर पार्ट इज रोटर. या साईडला बघितलं एक डायग्राम मध्ये, तर आउटर पार्ट असणार आहे तुमचा एकदम बाहेर असणारा फ्रेम, त्यामध्ये असणारे तुमचा स्टेटर पार्ट विच इज स्टेशनरी, त्यामध्ये असणारे इनर साईडला रोटर, आणि इथे शाफ्ट सुद्धा दिसतो. ठीक आहे, आपण डिटेल कन्स्ट्रक्शन याचं बघूयात आता. 3 फेज इंडक्शन मोटर कन्स्ट्रक्शन, स्टेटर विच इज आउटर पार्ट. स्टेटर इज नथिंग बट द स्टेशनरी पार्ट ऑफ द मोटर. की जो आउटर बाहेरच्या साईडला असणार आहे, स्टेशनरी असणार आहे तो स्टेटर, अँड विच इज मेड ऑफ सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. सिलिकॉन स्टीलच्या स्टॅम्पिंगला आपण काय करतो, स्टेटर जो आहे तो बनवलेला असतो, सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. अँड इज इनर साइड फॉर्म स्लॉट इन विच स्टेटर वाइंडिंग इज प्लेस्ड. ठीक आहे, इनर स्लॉट मध्ये काय असणार आहे, स्टेटर वाइंडिंग आपण काय करतो, प्लेस करतो. ह्याची डायग्राम तुम्हाला दाखवतो. आणि हे जे वाइंडिंग आहे, इट शुड बी स्टार कनेक्टेड ऑर डेल्टा कनेक्टेड. आता मी सांगितल्याप्रमाणे आउटर साइड काय आहे, स्टेटर आहे. स्टेटर इज मेड अप ऑफ सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग अँड इनर पेरिफेरी हॅड स्लॉट्स. इनर पेरिफेरी दिसते, त्यामध्ये काय स्लॉट्स आहेत, की ज्या स्लॉट मध्ये आपण स्टेटर वाइंडिंग प्लेस करतो. आणि स्टेटर वाइंडिंगचे काय असणार आहे, इट शुड बी 3 फेज, स्टार कनेक्टेड ऑर डेल्टा कनेक्टेड. स्टॅम्पिंग कसं असणार आहे याचं बघा. स्टॅम्पिंग म्हणजे इथे दिसते बघा, बाहेर स्टेटर पार्ट आहे बाहेरचा. स्टॅम्पिंग इज नथिंग बट इट इज द प्लेट, नंबर ऑफ प्लेट्स आपण एकत्र करून जॉईन करून काय करतोय, स्टेटर ड्रम बनवतोय. हा वरती दिसतोय तो स्टेटर ड्रम. नंबर ऑफ प्लेट्स आपण काय करतोय, कनेक्ट करतोय आणि आपण स्टेटर ड्रम बनवतो. एक लक्षात, स्टेटर इनर पेरिफेरी वरती काय आहे बघा, स्टेटर स्लॉट आहे, की ज्यामध्ये आपण ते स्टेटर स्लॉट दिसतात, की ज्यामध्ये आपण स्टेटर कंडक्टर काय करणार आहे, प्लेस करणार आहे. 2 पार्ट, मेन पार्ट कुठले 2, स्टेटर आणि रोटर. स्टेटर आता बघतोय आपण, स्टेटर काय असणार आहे, इट इज अ मेड अप ऑफ सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. स्टॅम्पिंग म्हणजे काय, प्लेट्स असणार आहे या शेपच्या. खालची डायग्राम बघा, खालच्या डायग्राम मध्ये तुम्हाला दिसते, त्या शेपच्या आपण प्लेट्स एकत्र करून काय करतोय, हा वरचा स्टेटर ड्रम तयार होतो. स्टॅम्पिंग काय करतोय, स्टॅम्पिंग केल्यामुळे काय होते, एडी करंट लॉस काय होणार आहे आपला, कमी होणार आहे.
जर का आपण सॉलिड पूर्ण एका ह्याच्यामध्ये बनवलं आपण स्टेटर, तर काय होणार आहे, आपलं एडी करंट लॉस काय असणार आहे, जास्त असणार आहे. त्यामुळे आपण काय करतोय, स्टॅम्पिंग प्रोव्हाइड करतोय. स्टॅम्पिंग इज नथिंग बट प्लेट्स. अशा प्लेट्स एकत्र करून आपण एकमेकावरती काय करतोय, आणतोय, जवळ आणतोय, आणि त्यामध्ये काय असणार आहे, 2 प्लेट्सच्या मध्ये वॉर्निशिंग आपण प्लेस करतोय. इथे लक्षात. तर हे असणार आहे स्टेटर ड्रम. त्याच्या इनर पेरिफेरीवरती काय आहे, स्टेटर स्लॉट्स आहेत की ज्यामध्ये आपण 3 फेज स्टेटर वाइंडिंग काय करणार आहे, मग प्लेस करणार आहे. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या. म्हणजे काय बघितलं आपण, स्टेटर मेन पार्ट कुठले, स्टेटर आणि रोटर. पहिला पार्ट बघितला आपण स्टेटर. इथे काय दिसते, स्टेटर की जो स्टेशनरी असणार आहे फ्रेमच्या इनसाइडला, आतल्या साईडला काय असणार आहे, हा स्टेटर स्टेशनरी. स्टेटरचं कन्स्ट्रक्शन काय बघितलं, स्टेटर इज नथिंग बट द स्टेशनरी पार्ट ऑफ द मोटर, जो स्टेबल आहे, फिरणार नाहीये. आणि इट इज अ मेड ऑफ सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. स्टॅम्पिंग म्हणजे काय बघितलं आपण, स्टॅम्पिंग इज नथिंग बट द प्लेट्स. प्लेट्सचा आकार कसा असणार आहे, आता ही खालती दिसते ती प्लेट. Plates, number of plates are connected to each other and forms the stator drum. Why we use the stamping? Because by using the stamping, we reduces eddy current loss. If the full solid state stator is made, then eddy current loss should be more. So, reducing the eddy current loss, we using stamping with silicon steels. Material कुठला असणार आहे, त्याचं सिलिकॉन स्टीलचा असणार आहे. आणि इनर पेरिफेरीला काय असणार आहे, स्लॉट्स असणार आहे की ज्या स्लॉट्स मध्ये आपण काय करतोय, स्टेटर वाइंडिंग प्लेस करतो. इट मे बी स्टार कनेक्टेड और डेल्टा कनेक्टेड. हे 3 फेज वाइंडिंगचे दिसते. आउटर साईडला काय असणार आहे, आपण टर्मिनल बॉक्स असतोय की ज्याला आपण 3 फेज सप्लाय देतोय, RYB. हे जे वाइंडिंग आहे स्टेटरचं, हे 3 फेज असणार आहे. आणि त्या 3 फेजला आपण काय देतो, इनपुट सप्लाय देतोय RYB. मोटर असल्यामुळे साहजिकच आहे, इनपुट असणार आहे इलेक्ट्रिकल, आउटपुट काय असणार आहे मेकॅनिकल. इनपुट दिल्यानंतर ना हा जो मधला रोटर आहे तो काय तो फिरतोय. तर हे झालं स्टेटरचं कन्स्ट्रक्शन. बघा लक्षात येते का तुमच्या. नेक्स्ट बघतो आपण रोटरचं कन्स्ट्रक्शन ऑफ द रोटर. तर कन्स्ट्रक्शन प्रमाणे रोटरचे मेन 2 टाईप पडतात. पहिला टाईप आहे तो स्क्विरल केज इंडक्शन मोटर, दुसरा आहे तो वाउंड रोटर टाईप इंडक्शन मोटर, किंवा आपण त्याला काय म्हणतो, स्लिप रिंग इंडक्शन मोटर. तर मेन टाईप आहे 2, स्क्विरल केज आणि स्लिप रिंग इंडक्शन मोटर, वाउंड रोटर टाईप इंडक्शन मोटर. तर पहिला आपण बघूयात स्क्विरल केज इंडक्शन मोटर. हॅलो, सगळ्यांना ऐकू येते? हॅलो हॅलो. हो सर येते, पण क्लिअर येईना झालाय आवाज. येत नाहीये का? बरोबर, ठीक आहे, बघतो. हा. हॅलो, आता येतो का बघा क्लिअर आवाज? हॅलो, आवाज येतो का बघा क्लिअर? हो येतोय. हा येतोय ना, बरं ठीक आहे. हा. तर परत आपण बघूया थोडंसं. स्टेटरचं कन्स्ट्रक्शन बघितलं आपण. स्टेटर मेन पार्ट काय असणार आहे, स्टेटर आणि रोटर. स्टेटरचं कन्स्ट्रक्शन बघितलं. इट इज स्टेशनरी पार्ट ऑफ द मोटर विच इज स्टेशनरी इन द आउटर पेरिफेरी अँड इट इज मेड अप ऑफ सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. इनर साईडला काय असणार आहे, पेरिफेरीवरती स्लॉट्स असणार आहेत, ज्या स्लॉट्स मध्ये आपण काय करणार आहे, स्टेटर कंडक्टर प्लेस करतोय. हे स्टेटर कंडक्टर काय असणार आहेत, 3 फेज असणार आहेत, RYB, की ज्याला आपण इनपुट देतोय RYB. नेक्स्ट रोटरचं कन्स्ट्रक्शन बघतोय. रोटरचे 2 टाईप असणार आहेत, स्क्विरल केज इंडक्शन मोटर आणि दुसरा असणार आहे वाउंड रोटर टाईप इंडक्शन मोटर. ह्याला सेकंड टाईपला आपण काय म्हणतोय, ऑल्सो इट इज कॉल्ड ॲज अ स्लिप रिंग इंडक्शन मोटर. तर पहिलं बघूयात आपण स्क्विरल केज इंडक्शन मोटर. स्क्विरल केज इंडक्शन मोटर मध्ये बघा की त्याची डायग्राम असणार आहे स्क्विरल केज इंडक्शन मोटरची. ही दिसते ती डायग्राम काढली, आणि ही जिकडे जो आहे ती ऍक्च्युअल स्क्विरल केज इंडक्शन मोटरचा रोटर, हा रोटर पार्ट बघतो आपण, ती कशी असणार त्या डायग्राम ती दाखवली. तर याचं बघा कन्स्ट्रक्शन काय असणार आहे, स्क्विरल केज इंडक्शन मोटर. इट इज अ व्हेरी सिम्पल रोटर हॅव्हिंग व्हेरी सिम्पल अँड रिजिड कन्स्ट्रक्शन, दॅट इज रफ अँड टफ कन्स्ट्रक्शन. कशाचं बघतो आपण, स्क्विरल केज इंडक्शन मोटर. स्क्विरल केज इंडक्शन मोटर रोटर
रोटर इज लॅमिनेटेड कोर विथ स्क्यू स्लॉट्स. याचं लक्षात, लॅमिनेटेड कोर विथ स्क्यू स्लॉट म्हणजे काय, हे दिसतंय ते तिरके असणार का, हे स्लॉट्स आहेत. इट इज मेड अप ऑफ अगेन सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग अँड हॅव्हिंग स्क्यू स्लॉट्स, तिरके स्लॉट्स आहेत त्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, रोटर बार प्लेस करणार आहे. रोटर कंडक्टर्स आर थिक कॉपर बार्स प्लेस्ड इन स्लॉट्स अँड वेल्डेड टू एंड रिंग्स. Rotor conductors are permanently short circuited, hence external resistance cannot be added to this rotor circuit. Again, rotor is made up of silicon steel stamping. Construction is looks like squirrel. आता काय सांगितलं बघा, सिलिकॉन स्पिरल इंडक्शन मोटर इज मेड अप ऑफ सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. अगेन प्लेट्स आपण एकत्र करणार आहे आणि काय होणार, त्याच काय स्टेट रोटर ड्रम तयार होणार आहे. रोटर ड्रमचं कन्स्ट्रक्शन कसं आहे, तिरके स्लॉट्स आहेत त्यामध्ये. ज्या स्लॉट्स मध्ये आपण रोटर बार काय करतोय, प्लेस करतो, रोटर कंडक्टर प्लेस करतोय. हे रोटर कंडक्टर कसे असणार आहेत, थिक कॉपर बार, जाड कॉपर बार आपण काय करतो त्या रोटर कंडक्टर मध्ये प्लेस करतोय आणि दोन्ही साईडला काय करतोय, एंड रिंगने काय करतोय, वेल्ड करतोय. ही दिसते ती एंड रिंग. हे बार्स आपण काय करणार आहे, त्याला वेल्ड करणार आहे. त्याची डायग्राम तुम्हाला डिटेलमध्ये कळेल इथे बघा. हे जे बार दिसत आहेत, हे बार आहेत कॉपर बार. हे कडेला आपण काय केले, एंड रिंगनी काय करतोय, वेल्ड करतोय. हे एंड रिंगनी वेल्ड केल्यामुळे यामध्ये एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करता येत नाही. कशामध्ये, रोटर सर्किटमध्ये. रोटर सर्किटमध्ये रेजिस्टन्स ऍड करावा लागतो त्याच्यासाठी, टॉर्क वाढवण्यासाठी. पण या केसमध्ये, कुठल्या स्क्विरल केसमध्ये काय होतंय, एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करता येत नाही. त्याचं लक्षात, कन्स्ट्रक्शन याचं कशाचं, स्क्विरल केज इंडक्शन मोटर. ह्याला स्क्विरल केज इंडक्शन मोटर का म्हणतोय, कारण हे स्क्यूड आहे आणि इट लुक्स लाईक अ स्क्विरल केज, सो इट इज कॉल्ड ॲज स्क्विरल केज इंडक्शन मोटर. त्याचं लक्षात, तिरके बार्स आपण यामध्ये काय करतो, प्लॉट करतो. ही ऍक्च्युअल इंडक्शन मोटरची डायग्राम दिसते तुम्हाला, रोटरची इनर पार्ट आहे हा, त्यामध्ये कशात बघा तिरके बार त्यामध्ये काय केलं, प्लेस केले. त्याचं लक्षात, कन्स्ट्रक्शन स्क्विरल केज इंडक्शन मोटर. अगेन इट इज मेड ऑफ सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. रोटर बार्स आपण प्लेस करतोय. रोटर कंडक्टर कसले आहेत, रोटर थिक कॉपर बार आहेत की जे दोन्ही साईडला काय करतो आपण, एंड रिंगनी वेल्ड करतो, जेणेकरून यामध्ये आपण एक्सटर्नल रेजिस्टन्स आपल्याला ऍड करता येत नाही. ही टोटल कन्स्ट्रक्शन लुक्स लाईक स्क्विरल. हे जे टोटल कन्स्ट्रक्शन दिसते कशासारखं दिसते, स्क्विरल. मीन्स इट इज नेम ॲज अ स्क्विरल केज इंडक्शन मोटर. महत्वाचा रोटरचा टाईप आहे इंडक्शन मोटरचा. येतं का लक्षात. परत सांगतो बघा, सिंपल कन्स्ट्रक्शन आहे, रफ अँड टफ यूज असणार आहे याचा. लॅमिनेटेड कोर, स्क्यूड स्लॉट्स आहेत. स्लॉट कसे, तिरके स्लॉट आहेत त्याचे. रोटर कंडक्टर इज मेड अप ऑफ थिक कॉपर बार. आणि दोन्ही साईडला काय करतो, एंड रिंगनी वेल्ड करतो आपण. रोटर कंडक्टर्स परमनंटली काय करतो आपण, शॉर्ट सर्किट करतोय बाय युझिंग दिस एंड रिंग. शॉर्ट सर्किट केल्यामुळे यामध्ये एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करता येत नाही. रोटर इज मेड अप ऑफ सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. कन्स्ट्रक्शन लुक्स लाईक स्क्विरल, हेन्स इट इज नेम ॲज अ स्क्विरल केज इंडक्शन मोटर. हे झाला फर्स्ट टाईप, स्क्विरल केज इंडक्शन मोटर. तर आवाज क्लिअर येईना सर. येत नाहीये का, हो सर, क्लिअर येईना आवाज. बघतो थांबा. काय तर वाचते बा. हॅलो हॅलो, आवाज येतोय का बघा आता. हॅलो हॅलो सर, ते ब्लर आवाज आलाय. आवाज येत नाही क्लिअर अजून पण. क्लिअर नाही ना, वेट बघूया काय झालं.
हॅलो हॅलो, आता येतोय का बघा आवाज? हॅलो, हॅलो, आवाज येतोय का? हा येतोय. क्लिअर येतोय आवाज? हा येतोय. बरं बरं, हो. ओके. हा. हॅलो, आवाज येतो क्लिअर? हॅलो, आवाज क्लिअर येतोय का? हॅलो, आवाज येतोय क्लिअर? हो हो येतोय येतोय येतोय. ठीक आहे ठीक आहे. सेकंड टाईप बघतो रोटरचा, स्क्विरल केज इंडक्शन मोटर. स्क्विरल केज इंडक्शन मोटर मध्ये आपण सांगितलं मी आताच, सिंपल कन्स्ट्रक्शन असणार आहे, रजड कन्स्ट्रक्शन असणार आहे, म्हणजे रफ अँड टफ यूज असणार आहे याचा. लॅमिनेटेड कोर असणार आहे विथ स्क्यूड स्लॉट. स्क्यूड स्लॉट म्हणजे काय, तिरके स्लॉट असणार आहेत की ज्यामध्ये आपण रोटर कंडक्टर प्लेस करतोय. रोटर कंडक्टर्स आर मेड अप ऑफ थिक कॉपर बार प्लेस्ड इन स्लॉट्स अँड वेल्डेड बाय एंड रिंग्स. एंड रिंगने आपण काय करतोय, वेल्ड करतो दोन्ही साईडला. रोटर कंडक्टर्स आर परमनंटली शॉर्ट सर्किटेड अँड हेन्स सर एक्सटर्नल. आवाज येईल. वेट करा, फास्ट होते का? मोठ्या आवाजात दिसती अगदी प्रत्यक्ष. हॅलो, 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 हा आवाज येतोय का? हो येतोय, पण सर जरा ते अडकायला आलंय मधी मधी. मध्ये आवाज डिस्टर्ब होतोय का माझा? कट होतोय काय? हा कट होत आहे. बरं. डायरेक्ट तुला मोबाईल बोल. हॅलो, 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 हा आवाज येतोय का बघा? हा हो येतोय. करू सुरू? हा सुरू करा. बर, स्क्विरल केज रोटर आपण बघतोय. पहिला टाईप स्क्विरल केज इंडक्शन मोटर. आता मी सांगितलं कन्स्ट्रक्शन याचं सिंपल असणार आहे, रफ अँड टफ यूज असणार आहे. सेकंड पॉईंट, याचं कोर काय असणार आहे, लॅमिनेटेड. लॅमिनेटेड का असणार आहे, कारण एडी करंट लॉस काय होतोय, कमी होतोय. कसं असणार आहे कन्स्ट्रक्शन, लॅमिनेटेड कोर विथ स्क्यूड स्लॉट्स. स्क्यूड म्हणजे काय, तिरक्या आकाराचे स्लॉट्स असणार आहे त्याचे. रोटर कंडक्टर्स काय असणार त्याचे, थिक कॉपर बार मेड असणार आहे. थिक कॉपर बारने आपण तयार करतोय रोटर कंडक्टर्स, की जे या स्क्यूड स्लॉट्स मध्ये आपण काय करतोय, प्लेस करतोय. आणि ते दोन्ही साईडला एंड रिंगने काय करतोय, वेल्ड करतोय. नेक्स्ट पॉईंट, रोटर कंडक्टर्स परमनंटली काय असणार आहे, शॉर्ट सर्किट असणार आहेत.
की जेणेकरून आपण एक्सटर्नल रेजिस्टन्स या रोटर कंडक्टर मध्ये ऍड करता येत नाही आपल्याला. नेक्स्ट पार्ट आहे रोटर इज मेड अप ऑफ सिलिकॉन स्टील. मटेरियल काय असणार आहे? सिलिकॉन स्टीलचं असणार आहे स्टॅम्पिंगचं. इट टोटल कन्स्ट्रक्शन इट लुक्स लाईक केज, स्क्विरल केज. सो इट इज नेम ॲज अ स्क्विरल केज इंडक्शन मोटर. स्क्विरल केज इंडक्शन मोटर काय म्हणतोय आपण? कारण हे टोटल कन्स्ट्रक्शन आहे कसं दिसतंय आपल्याला? स्क्विरल सारखं दिसतंय. सो इट इज नेम ॲज अ स्क्विरल केज इंडक्शन मोटर. हे झालं कन्स्ट्रक्शन कशाचं? स्क्विरल केज. फर्स्ट रोटर टाईप स्क्विरल केज इंडक्शन मोटर. सेकंड टाईप बघतोय आपण, त्यामध्ये काय असणार आहे? स्क्यूड म्हणजे काही तिरकी असणार आहेत बार्स, रोटर कंडक्टर बार तिरकी असणार आहेत आणि दोन्ही साईडला एंड रिंगने आपण काय करतोय? वेल्ड करतोय, परमनंटली वेल्ड करतोय. हे वेल्डिंग केल्यामुळे ह्याला पुढे आपल्याला एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करता येत नाही. हे झालं कन्स्ट्रक्शन. सेकंड टाईप बघतो आपण वाउंड रोटर ऑर स्लिप रिंग इंडक्शन मोटर. सेकंड टाईपलाच काय म्हणतो आपण? वाउंड रोटर ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज स्लिप रिंग इंडक्शन मोटर. त्याची डायग्राम बघा की ज्यामध्ये 3 फेज असणाऱ्या वाइंडिंग RYB 3 फेज वाइंडिंग, 3 स्लिप रिंग असणार आहेत. रिंग्स असतात कॉपरच्या रिंग्स सेम शाफ्ट वरती आपण काय करतो? प्लेस करतो. 3 फेज असल्यामुळे रिंग पण किती असणार आहेत? RYB 3 रिंग्स, 3 स्लिप रिंग्स आर प्लेस्ड ऑन सेम शाफ्ट ऑफ इंडक्शन मोटर. त्याला एक्सटर्नली आपण काय करतोय? ब्रशनी सप्लाय प्रोव्हाइड करतोय. स्लिप रिंगला काय असणार आहे? स्प्रिंग टेन्शन हे कंटिन्युअसली काय असणार आहे? ब्रशेस यावरती कॉन्टॅक्ट मध्ये असणार आहेत आणि या ब्रशेसच्या पुढे आपण रेजिस्टन्स ऍड करू शकतोय. याच्या लक्षात कन्स्ट्रक्शन काय आहे? कन्स्ट्रक्शन याचं 3 फेज रोटर आहे. त्याचं वाइंडिंग काय असणार आहे? RYB. प्रत्येक फेजला एक स्लिप रिंग आपण काय केली? अटॅच केली. RYB असल्यामुळे 3 स्लिप रिंग लागणार आहेत RYB आणि या स्लिप रिंग वरती कंटिन्युअसली स्प्रिंग टेन्शन आपण काय करतोय? ब्रश अटॅच आहे. हा रोटर फिरला की या स्लिप रिंग फिरणार आहे, ब्रश नाही फिरणार. ब्रश काय असणार आहे? स्टेशनरी असणार आहे. ही कॉन्टॅक्ट काय असणार आहे? ब्रश आपण स्प्रिंग टेन्शन न यूज केल्यामुळे आपण कनेक्शन कशाचं असणार आहे? स्लिप रिंगचं आणि ब्रशेसचं कंटिन्युअसली कनेक्शन असणार आहे. हा रोटर फिरला की या स्लिप रिंग फिरणार आहे. या रेजिस्टन्स काय असणार आहे? फिक्स आहे आणि स्लिप रिंग सुद्धा काय असणार आहे? फिक्स असणार आहे. याचं काय बघा कन्स्ट्रक्शन बघा आता. अगेन रोटर इज मेड अप ऑफ thin laminated stampings in which outer periphery is 3 phase winding. Outer periphery मध्ये काय असतात? 3 phase winding. Rotor consists of thin laminated stamping. अगेन सेम कन्स्ट्रक्शन, स्टॅम्पिंग आपण यूज करणार आहे आणि आउटर पेरिफेरी मध्ये काय असणार आहे? 3 फेज वाइंडिंग. डायग्राम जर बघितली तर आपण वरती बघितली ती डायग्राम, रोटरची डायग्राम. इथे मधला पार्ट जो दिसतोय तो रोटर आहे की जो रोटेटिंग पार्ट असणार आहे. त्याच्या आउटर पेरिफेरीवरती काय आहे? रोटर स्लॉट्स आहेत की ज्यामध्ये आपण रोटर कंडक्टर काय करतो? प्लेस करतो. आउटर पेरिफेरी अँड स्लॉट्स इन विच वी कॅन प्लेस द रोटर कंडक्टर्स. Next, slip rings are made up of copper and 3 brushes are resting on them. स्लिप रिंग कशाच्या मेडअप कशापासून बनवले असणार? कॉपरच्या आणि त्यावरती कंटिन्युअसली स्प्रिंग टेन्शन आपण काय प्लेस करतोय? ब्रशेस प्लेस केले असणार आहेत. तुमचा रोटर फिरला की स्लिप रिंग सुद्धा फिरणार आहे, ब्रशेस काय होणार आहेत? त्या नाही फिरणार. एक्सटर्नल रेजिस्टन्स कॅन बी ॲडेड थ्रू धीस ब्रशेस. ही ब्रशेस यूज करून आपण काय करतो? एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करू शकतो. इथं बघा एक्सटर्नल रेजिस्टन्स आपण काय करू शकतो? ऍड करू शकतो बाय युझिंग दिस ब्रश अँड स्लिप रिंग असेंबली. ब्रश कॉन्स्टंट आहे, ब्रशला आपण पुढे काय जोडलेत? रेजिस्टन्स जोडलेत. या रेजिस्टन्सला रेजिस्टन्स काय असणार आहे? त्या रोटरला आपण काय करू शकतो? अटॅच करू शकतो. कशामध्ये? स्लिप रिंग इंडक्शन मोटरमध्ये. अंडर रनिंग कंडिशन स्लिप रिंग्स आर शॉर्ट सर्किटेड. रनिंग कंडिशन मध्ये काय असणार आहे? स्लिप रिंगचा शॉर्ट सर्किट असणार आहे. इथे जसं तुम्हाला खाली सेकंड पार्ट बघितला तर काय असणार आहे? शॉर्ट सर्किटेड आहे इथे. हे झालं कन्स्ट्रक्शन कशाचं? स्लिप रिंग इंडक्शन मोटरचा. बघा कन्स्ट्रक्शन परत. 3 फेज वाइंडिंग असणार आहे. आउटर पेरिफेरी मध्ये रोटरच्या आउटर पेरिफेरीला काय असणार आहे? 3 फेज वाइंडिंग असणार आहे RYB. प्रत्येक फेजला आपण काय प्रोव्हाइड करतो? एक स्लिप रिंग आणि एक स्लिप रिंगच्या पुढे काय असणार आहे? ब्रश काय असणार आहे? रेस्टिंग असणार आहे. आणि ब्रशच्या पुढे आपण काय करतो? एक्सटर्नल रेजिस्टन्स कॅन बी ॲडेड. एक्सटर्नल रेजिस्टन्स आपण काय करता येतो? या ठिकाणी ऍड करता येतो.
आउटर स्लिप रिंग नंतर ना तुमचा रोटर फिरला की स्लिप रिंग सुद्धा फिरणार आहे आणि आपल्याला काय भेटणार आहे, आउटपुट भेटणार आहे. हे झालं कन्स्ट्रक्शन ऑफ स्लिप रिंग इंडक्शन मोटर. स्लिप रिंग काय म्हणतो आपण, कारण इथे स्लिप रिंग वापरले त्यामुळे याचं नाव काय असणार आहे, स्लिप रिंग इंडक्शन मोटर. हे आता बघतोय आपण रोटरचा टाईप बघतोय. ही जी डायग्राम दिसतीये ती रोटरची डायग्राम आहे. या साईडला दिसते तुम्हाला ही दुसरी रोटरची ऍक्च्युअल डायग्राम. येते लक्षात. तर काही डिफरंट पार्ट्स आणि त्याचे फंक्शन्स ही थ्री फेज इंडक्शन मोटरमध्ये जे यूज करतोय ते आपण बघूया. पहिला पार्ट असेल तुमचा स्टेटर फ्रेम. स्टेटर फ्रेम म्हणजे काय, आउटर पार्ट असणार आहे तो की जो फिक्स असेल, स्टेशनरी असणार आहे. तर त्याचं फंक्शन काय असणार आहे, टोटल इंटरनल पार्टला काय करणार आहे, तो सपोर्ट करणार आहे. आतले जे कोर आहे, स्टेटर कोर आहे, रोटर कोर आहे, इंटरनल पार्ट त्याला काय करणार आहे, सपोर्ट करणार आहे. कशाचं फंक्शन आहे, स्टेटर फ्रेमचं. सेकंड पार्ट इज नथिंग बट स्टेटर वाइंडिंग. स्टेटर वाइंडिंग आपण आत्ताच बघितलं. स्टेटर वाइंडिंग काय करणार आहे, प्रोड्युसेस रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, RMF. हे रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड काय कसं प्रोड्यूस करतोय ते आपण नेक्स्ट लेक्चरला पुढे बघणार आहोत. स्टेटर वाइंडिंग आणि त्याचं फंक्शन. स्टेटर वाइंडिंग प्रोड्युसेस RMF, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. रोटर वाइंडिंग, नेक्स्ट पार्ट, रोटर वाइंडिंग प्रोड्युसेस रोटर करंट. रोटर करंट प्रोड्यूस झाल्यामुळे रोटर काय होतो, रन होतोय, रोटेट होतोय. नेक्स्ट पार्ट आहे एअर गॅप. एअर गॅप काय करतोय, फ्लक्स पाथ प्रोव्हाइड करतो. एअर गॅप कुठे दिसतो तुम्हाला, इथे दिसतो. स्टेटर आणि रोटरच्या मध्ये जो दिसतोय तो एअर गॅप आहे. एअर गॅप मध्ये काय होतोय, स्टेटर कंडक्टर जे प्रोड्यूस करतोय RMF, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, ते रोटर कंडक्टरला काय करतोय, पास करतोय. हे कशाचं फंक्शन आहे, एअर गॅपचं. एअर गॅप कशामधला, स्टेटर आणि रोटर मधला. एअर गॅप. नेक्स्ट कूलिंग फॅन. तुम्हाला माहिती आहे कूलिंग फॅनचं फंक्शन काय आहे, एअर सर्क्युलेशन काय करतोय, कमी करतोय. हीट डिसिपेशन काय करतो, कमी करतोय. आणि इफिशियन्सी काय होते, वाढते. स्लिप रिंग आत्ता सांगितलं. स्लिप रिंग आपण यूज केल्यामुळे काय होतंय, एक्सटर्नल रेजिस्टन्स कॅन बी ॲडेड बाय युजिंग स्लिप रिंग. तर हे महत्वाचे पार्ट आणि त्याचे फंक्शन्स आहेत. क्वेश्चन तुमचा येतोय, फ्रेमचं फंक्शन सांगा, एअर गॅपचं फंक्शन, कूलिंग फॅनचं फंक्शन आणि स्लिप रिंगचं फंक्शन. असा क्वेश्चन 4 मार्कला येतोय. तर त्या ठिकाणी हा क्वेश्चन महत्वाचा असेल. ठीक आहे. तर महत्वाचा एक की यामध्ये डिफरन्स बिटवीन स्क्विरल केज इंडक्शन मोटर अँड स्लिप रिंग इंडक्शन मोटर. हा महत्वाचा क्वेश्चन असणार आहे, खूप महत्वाचा क्वेश्चन आहे. बऱ्याचदा विचारतो आणि प्रत्येक वेळी विचारला जातो, स्क्विरल केज मधला आणि स्लिप रिंग मधला डिफरन्स. तर पहिला पार्ट काय आहे, पहिला पॉईंट, रोटर इन द फॉर्म ऑफ बार्स अँड शॉर्ट सर्किटेड बाय एंड रिंग. स्क्विरल केज इंडक्शन रोटर कसा असणार आहे, बार मध्ये असते, थिक कॉपर बार. आता आपण बघितली डायग्राम. ते दोन्ही साईडला एंड रिंगनी काय करतोय, आपण त्याला वेल्ड करतोय. दोन्ही साईडला एंड रिंगनी वेल्ड करतोय, काय, रोटर बार्स. कशामध्ये, स्क्विरल केज मध्ये. सेकंड, रोटर्स आर मेड अप ऑफ 3 फेज वाइंडिंग. स्लिप रिंग मध्ये काय असणार आहे, रोटर हे 3 फेज वाइंडिंग असणार आहे, RYB. सेकंड पार्ट, स्लिप रिंग इज नॉट रिक्वायर्ड इन स्क्विरल केज इंडक्शन मोटर. स्क्विरल केज इंडक्शन मोटर मध्ये काय स्लिप रिंग आपल्याला लागणार नाहीये. पण स्लिप रिंग इंडक्शन मोटर मध्ये काय लागणार आहे, 3 स्लिप रिंग लागणार आहे, RYB. Hence, squirrel cage induction motor, no slip ring is required and no brush is required. In slip ring induction motor, slip ring and brush is present. नेक्स्ट पॉइंट असणार आहे तुमचा कन्स्ट्रक्शन. काय असणार आहे, स्क्विरल केज इंडक्शन मोटरचं सिम्पल अँड रफ टफ कन्स्ट्रक्शन असणार आहे, रज्ड कन्स्ट्रक्शन असणार आहे. स्लिप रिंग इंडक्शन मोटरचं थोडंसं काय जाते, कॉम्प्लिकेटेड कन्स्ट्रक्शन जाते. कशामुळे, रोटर रेजिस्टन्स आपण त्यामध्ये ऍड केल्यामुळे. ठीक आहे. नेक्स्ट, एक्सटर्नल रेजिस्टन्स कॅनॉट बी ॲडेड इन स्क्विरल केज इंडक्शन मोटर मध्ये. स्क्विरल केज इंडक्शन मोटर मध्ये दोन्ही साईडला आपण एंड रिंगनी वेल्ड केल्यामुळे एक्सटर्नल रेजिस्टन्स आपल्याला त्या ठिकाणी ऍड करता येत नाही. पण स्लिप रिंग इंडक्शन मोटर मध्ये काय प्रोव्हिजन आहे, आपल्याला एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करता येतं. ठीक आहे. नेक्स्ट काय पार्ट आहे, मॉडरेट स्टार्टिंग टॉर्क. इंडक्शन मोटरचा, स्क्विरल केज इंडक्शन मोटरचा स्टार्टिंग टॉर्क काय असणार आहे, मॉडरेट. आणि तोच स्टार्टिंग टॉर्क स्लिप रिंग इंडक्शन मोटर मध्ये काय असणार आहे, हाय जातो. हाय का जातोय, कारण आपण एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करतो. रेजिस्टन्स तुम्ही एक्सटर्नल ऍड केला की स्टार्टिंग टॉर्क काय होतो, जास्त जातो. पण ते स्क्विरल केज इंडक्शन मोटर मध्ये एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करता येत नाही, त्यामुळं स्टार्टिंग टॉर्क काय असणार आहे, मॉडरेट असणार आहे. इथे लक्षात. नेक्स्ट, स्टार्टिंग टॉर्क आपल्याला ऍडजस्ट करता येत नाही, कशामध्ये, स्क्विरल केज इंडक्शन मोटर मध्ये. का करता येत नाही, कारण तो एक फिक्स असणार आहे. फिक्स का असणार आहे, तर आपण
रोटर कंडक्टर रोटर बार जे आहेत ते फिक्स आहे, त्याची रेजिस्टन्सची व्हॅल्यू फिक्स आहे. आपण दोन्ही साईडला एंड रिंगनी वेल्ड करतो, त्यामुळे ती व्हॅल्यू रेजिस्टन्सची काय फिक्स आहे. आणि स्लिप रिंग इंडक्शन मोटरमध्ये काय होतंय, आपल्याला टॉर्क जो लागेल त्याप्रमाणे आपण रेजिस्टन्स ऍड करतोय किंवा कमी पण करू शकतो. त्यामुळं स्क्विरल केज इंडक्शन मोटरमध्ये स्टार्टिंग टॉर्क आपल्याला ऍडजस्ट करता येत नाही, तो एक काहीतरी फिक्स व्हॅल्यू असणार आहे. पण ते स्लिप रिंग इंडक्शन मोटरमध्ये स्टार्टिंग टॉर्क आपल्याला गरजेप्रमाणे आपण काय करू शकतो, एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करून काय करू शकतो, ऍडजस्ट करू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट पार्ट आहे लेस मेंटेनन्स. कशाचा, स्क्विरल केज इंडक्शन मोटरचा मेंटेनन्स लेस असणार आहे. का लेस असणार आहे, साहजिक आहे, कारण त्या ठिकाणी एक्सटर्नल रेजिस्टन्स आहे ते आपण यूज करत नाहीये. त्याचं सिंपल कन्स्ट्रक्शन काय सिंपल आहे. कन्स्ट्रक्शन सिंपल असल्यामुळे मेंटेनन्स सुद्धा काय असणार तुमचं सिंपल असणार आहे. पण तेच जर का बघितलं तर स्लिप रिंग इंडक्शन मोटरमध्ये मेंटेनन्स जास्त लागणार आहे. का, कारण त्या ठिकाणी एक्सटर्नल रेजिस्टन्स आपण ऍड करतोय, त्या ठिकाणी स्लिप रिंग असेंब्ली आहे, ब्रशेस आहेत, ब्रशेस काय होतात, विअर अँड टिअर होतात. त्यामुळे स्लिप रिंग इंडक्शन मोटरचा मेंटेनन्स काय असणार आहे, जास्त असणार आहे ऍज कम्पेअर टू स्क्विरल केज इंडक्शन मोटर. नेक्स्ट पार्ट, रोटर कॉपर लॉस काय असणार आहे, या ठिकाणी लेस असणार आहे. कशात, स्क्विरल केज इंडक्शन मोटरमध्ये. रोटर कॉपर लॉस का लेस असणार आहे, लेस किंवा का आपण काय म्हणू कॉन्स्टंट असेल, कारण यामध्ये एक्सटर्नल रेजिस्टन्स आपण ऍड करत नाही. ते जर का बघितलं तर स्लिप रिंग इंडक्शन मोटरमध्ये रोटर कॉपर लॉस जो आहे तो जास्त असणार आहे. का, तर आपण काय करतोय, एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करतो, त्यामुळं कॉपर लॉस जो आहे, रोटर कॉपर लॉस, तो स्लिप रिंग इंडक्शन मोटरमध्ये काय असणार आहे, जास्त असणार आहे. नेक्स्ट पार्ट आपण बघतो, इफिशियन्सी हाय. इफिशियन्सी हाय काय असणार आहे, कारण लॉसेस कमी झाले की इफिशियन्सी वाढते. सो इन स्क्विरल केज इंडक्शन मोटर इफिशियन्सी इज हाय as compared to slip ring, but same in the slip ring induction motor efficiency somewhat low. Why? Because we are using external resistance in the slip ring induction motor, so efficiency of slip ring induction motor is low as compared to squirrel cage induction motor. नेक्स्ट पार्ट आहे ऍप्लिकेशन. स्क्विरल केज इंडक्शन मोटर कुठं आपण यूज करतोय, ज्या ठिकाणी स्टार्टिंग टॉर्क कमी लागणार आहे आपल्याला. whenever we require starting torque is low, we use a squirrel cage induction motor. For example, lathe machine, fans, water pumps, या ठिकाणी काय लागणार आहे आपल्याला, स्टार्टिंग टॉर्क कमी असला तर चालतोय. पण ज्या ठिकाणी आपल्याला स्टार्टिंग टॉर्क जास्त लागतोय, हाय स्टार्टिंग टॉर्क रिक्वायर्ड, ॲट दॅट टाइम यू आर युझिंग स्लिप रिंग इंडक्शन मोटर. कुठे आपण यूज करतोय, फॉर एक्झाम्पल लिफ्ट्स, क्रेन, एलिव्हेटर्स, या ठिकाणी आपण काय करतोय, स्लिप रिंग इंडक्शन मोटर यूज करतोय. कारण का, स्टार्टिंग टॉर्क जो आहे तो आपल्याला जास्त लागणार आहे. यू आर युझिंग स्लिप रिंग इंडक्शन मोटर इन लिफ्ट्स, क्रेन अँड एलिव्हेटर्स. नेक्स्ट पार्ट आहे कॉस्ट इज लेस. कन्स्ट्रक्शन सिंपल असल्यामुळे कॉस्ट पण काय असणार आहे, साहजिकच कमी असणार आहे. त्याच्या अपोजिट बरोबर स्लिप रिंग इंडक्शन मोटरमध्ये रोटर असेंब्ली असणार आहे, एक्सटर्नल रेजिस्टन्स असणार आहे, स्लिप रिंग ब्रशेस असेंब्ली असल्यामुळे त्याची कॉस्ट सुद्धा काय जाते, जास्त जाते. पॉवर फॅक्टर काय होतोय, बेटर असतोय. कशाचा, स्क्विरल केज इंडक्शन मोटरचा. कारण का, तर कन्स्ट्रक्शन सिंपल आहे. कशाचा, स्क्विरल केज. स्लिप रिंग इंडक्शन मोटरमध्ये पॉवर फॅक्टर काय होतो, जास्त असतो, कमी असतो ऍज कम्पेअर टू स्क्विरल केज. तर हे जे डिफरन्स आहेत दोन्ही पण, स्क्विरल केजचे आणि स्लिप रिंगचे, हा क्वेश्चन खूप महत्वाचा आहे आणि एक्झामला प्रत्येक वेळी विचारला जातोय. डिफरन्स बिटवीन स्क्विरल केज इंडक्शन मोटर अँड स्लिप रिंग इंडक्शन मोटर. तुम्हाला क्वेश्चन 4 मार्कासाठी येतोय. 4 मार्कासाठी क्वेश्चन आल्यानंतर ना मिनिमम तुम्हाला 8 पॉईंट लिहावे लागतील यातले कोणते पण. अर्ध्या मार्कासाठी 1 पॉईंट लावावा लागेल. आउट ऑफ दिस 12 पॉईंट्स यू कॅन राईट एनी 8 पॉईंट्स फॉर द 4 मार्क्स. महत्वाचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर आपण परत रिव्हिजन बघूयात थोडक्यात. काय बघतो आपण, चॅप्टर फर्स्ट, कन्स्ट्रक्शन ऑफ सिंगल फेज इंडक्शन मोटर. डायग्राम मध्ये दिसल्याप्रमाणे दोन महत्वाचे पार्ट आहेत, एक स्टेटर आणि एक रोटर. स्टेटर काय असणार आहे, स्टेशनरी स्टेबल आहे, आणि रोटर काय रोटेटिंग आहे. स्टेटरचं कन्स्ट्रक्शन बघितलं आपण, लॅमिनेटेड सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंगचे आपण यूज करतोय. आणि इनर फेरीवरती काय असणार आहे, स्लॉट्स असणार आहेत, की ज्या स्लॉट्स मध्ये आपण स्टेटर कंडक्टर आपण प्लेस करतोय. स्टेटरचं वाइंडिंग जे असणार आहे, इट शुड बी स्टार कनेक्टेड ऑर डेल्टा कनेक्टेड. हे झालं स्टेटरचं कन्स्ट्रक्शन. ही डायग्राम तुम्हाला दिसते इथे. रोटर बघितले, रोटरचे मेन दोन टाइप, स्क्विरल केज इंडक्शन मोटर अँड वाउंड रोटर ऑर स्लिप रिंग इंडक्शन मोटर. पहिला टाइप बघितला आपण काय, स्क्विरल केज इंडक्शन मोटर. व्हाय इट इज कॉल्ड स्क्विरल केज, बिकॉज टोटल कन्स्ट्रक्शन लुक्स लाईक स्क्विरल, सो इट इज नेम इज अ स्क्विरल केज इंडक्शन मोटर. आता कन्स्ट्रक्शन आपण परत बघितलं, सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग पासून यूज करतोय आपण, बनवतोय.
आणि आउटर पेरिफेरीवरती काय आहे, रोटर स्लॉट्स आहे की ज्यामध्ये आपण थिक कॉपर बार काय करतोय, प्लेस करतोय. आणि आउटर साईडला ते थिक कॉपर बार काय करतोय, दोन्ही साईडला एंड रिंगनी काय करतोय, वेल्ड करतोय. येतं लक्षात? हे स्लॉट्स कसे आहेत, तिरके आहेत, स्क्यूड स्लॉट्स आहेत. या स्लॉट्स मध्ये आपण काय करतोय, हे बार प्लेस करतोय आणि प्लेस केल्यानंतर ना दोन्ही साईडला काय करतोय, एंड रिंगनी वेल्ड करतोय. येतं लक्षात? वेल्ड केल्यामुळे यामध्ये एक्सटर्नल रेजिस्टन्स आपल्याला ऍड करता येत नाही. कन्स्ट्रक्शन कळतंय का बघा. ठीक आहे, नाही कळलं तर मला परत विचारा, व्हॉट्सअपवरती करा किंवा इथं मेसेज करा. हे झालं कन्स्ट्रक्शन कशाचं, स्क्विरल केज इंडक्शन मोटरचं. सेकंड बघितलं आपण, सेकंड टाईप पाऊंड रोटर और स्लिप रिंग इंडक्शन मोटर. कन्स्ट्रक्शन आपण बघितलं, RYB 3 फेज असणार आहेत. प्रत्येक फेजला आपण एक एक स्लिप रिंग ऍड केली आहे. स्लिप रिंगच्या पुढे काय आहे, रेजिस्टन्स अँड ब्रश असेंब्ली आहे. रोटर फिरला की तुमच्या स्लिप रिंग फिरणार आहे, स्लिप रिंग शाफ्ट फिरणार आहे आणि शाफ्ट फिरला की स्लिप रिंग फिरणार आहे की ज्यावरती हे ब्रशेस आपण स्प्रिंग टेन्शननी काय केलेत, फिक्स केलेत. कन्स्ट्रक्शन परत सेम, लॅमिनेटेड स्टील स्टॅम्पिंग असणार आहे. आउटर पेरिफेरी मध्ये काय असणार आहे, 3 फेज वाइंडिंग असणार आहे. आणि स्लिप रिंग्स आर मेड अप ऑफ कॉपर अँड ब्रशेस ऑन रेस्टिंग ऑन देम. यामध्ये काय होते, एक्सटर्नल रेजिस्टन्स आपल्याला ऍड करता येतोय. महत्वाचा डिफरन्स आहे ॲज कम्पेअर टू स्क्विरल केज इंडक्शन मोटर. एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड केला की काय होतं, आपला स्टार्टिंग टॉर्क काय होतो, तो वाढतोय. ठीक आहे. परत महत्वाचा एक क्वेश्चन बघितला, पार्ट आणि त्याचे फंक्शन. पार्ट कोणते कोणते बघितली, महत्वाचे पार्ट. फ्रेम काय करणार आहे, इंटरनल पार्टला सगळ्या सपोर्ट करणार आहे. स्टेटर वाइंडिंग काय करणार आहे, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड RMF क्रिएट करणार आहे. नेक्स्ट रोटर वाइंडिंग काय करतोय, रोटर करंट प्रोड्यूस करतोय. नेक्स्ट एअर गॅप काय करणार आहे, हा पाथ प्रोव्हाइड करतोय कशाला, फ्लक्सला. जो RMF क्रिएट होतोय स्टेटर वाइंडिंग मध्ये त्याला पाथ प्रोव्हाइड करते, कुठे जाण्यासाठी, रोटर कंडक्टरला कट करण्यासाठी. नेक्स्ट आहे कूलिंग फॅन तुम्हाला माहिती आहे. कूलिंग फॅनचं फंक्शन हीट डिसिपेशन कमी करतोय, एअर सर्क्युलेशन करतोय, इफिशियन्सी काय होते, वाढते. स्लिप रिंग आताच आपण बघितलं, एक्सटर्नल रेजिस्टन्स आपण काय करतो, त्यामध्ये ऍड करतो. एक्सटर्नल रेजिस्टन्स ऍड करून आपल्याला स्टार्टिंग टॉर्क वाढवता येतो. परत डिफरन्स बघितला, महत्वाचा डिफरन्स स्क्विरल केज मधला डिफरन्स आणि स्लिप रिंग मधला डिफरन्स. हा महत्वाचा क्वेश्चन परत तुम्ही वाचा. ठीक आहे, या स्लाइड्स तुम्हाला नंतर न बघायला मिळतील. तर 2 वाजले. आपला आजचा सेशन स्टॉप झाला इथे. कोणाला काय शंका असतील तर विचारा किंवा तुम्ही पर्सनली मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपवरती. आज थोडासा कनेक्शन प्रॉब्लेम असल्यामुळं तुम्हाला आवाज आला नसेल. परत नेक्स्ट लेक्चरला आपण इम्प्रूव्ह करू यामध्ये. ठीक आहे, सगळ्यांचे व्हिडिओ ऑन करा जा. प्रेझेंटी घ्यायची तुमची. हॅलो, ऐकताय का सगळी? व्हिडिओ ऑन करा. ओके, ठीक आहे. 2 वाजले. तर तुमचं लेक्चर आहे पुढचं असं कळालं मला, इंडस्ट्रियल ट्रेनिंगचं. तर नेक्स्ट लेक्चर पुढच्या वेळी होईल. आत्ता काय शंका असतील तर विचारा किंवा मला मेसेज करा. ठीक आहे, आता सेक्शन आपला संपलेला आहे. स्टॉप करूया. ठीक आहे, लिहू शकता तुम्ही सगळेजण. थँक्यू सर. Section is over, you can leave.